नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाइव चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस। प्रशिक्षणार्थी पोलीस जवानांनी भरलेली बस दरीत कोसळली, 12 जखमी, 4 गंभीर। शाळा सुरू झाल्यावर पहिल्या आठवड्यात विद्यार्थ्यांना ताण नको, अभ्यासक्रम संपवण्याची घाई नको, कोरोना टास्क फोर्सचा शाळांना सल्ला। औरंगाबादेत रात्रभर मेघगर्जनेसह तुफान पाऊस, जायकवाडी धरणाचे आपत्कालीन 9 दरवाजे पुन्हा उघडले। राज्यात पुढील 4 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज। मी मागच्या जन्मी पाप केलं पण आता बाहेर पडलोय, साखर सम्राटांच्या भर सभेत गडकरींचं वक्तव्य। गिधाडे फडफडावीत असे काँग्रेसच्या अस्तित्वावर घिरट्या मारण्याचे उद्योग सुरू आहेत, शिवसेनेचा भाजपवर निशाणा। राज्यात केव्हाही निवडणूक लागण्याची शक्यता, आशिष शेलार यांचं सूचक विधान। आणि बीड जिल्ह्यामध्ये आज 27 जण कोरोना पॉझिटिव्ह। आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर। बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे 1991 साली उभारण्यात आलेलं दूरदर्शन केंद्र इतिहास जमा होणार आहे। आणि सदरील दूरदर्शन केंद्र बंद झाल्यानंतर या ठिकाणी FM सेवा सुरू करण्यात यावी अशी मागणी आता होऊ लागली आहे। या दूरदर्शन केंद्राचा मोठा इतिहास असून दिवंगत प्रमोद महाजन यांनी हे केंद्र उभारण्यासाठी मोठे प्रयत्न केले होते। त्यांच्या प्रयत्नातून या केंद्राची उभारणी झाली होती, परंतु सध्या या दूरदर्शन केंद्राचा उपयोग होत नसल्याने हे बंद करण्याचा निर्णय दूरसंचार विभागाकडून घेण्यात आला आहे। सर्व यंत्रणा उपलब्ध असल्याने केंद्र पूर्णपणे बंद न करता या ठिकाणी FM सेवा सुरू करण्यात यावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्यांकडून लाक्षणिक उपोषण केलं जात आहे। पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधींकडे याबाबतची मागणी करण्यात आली आहे। झुंजार नेता लाईव्ह चॅनलसाठी दीपक जाधव, बीड। बीड जिल्ह्यात झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी शिवसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष विनायक मेटे यांनी केली। बीड तालुक्यातील घोडका राजुरी गावातून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली असून यावेळी पावसाच्या पाण्यात वाहून गेलेल्या पुलाची पाहणी करत त्यांनी सदरील प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं। दरम्यान मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे मनकर्णिका तलाव ओसंडून वाहत असल्यानं पाटेगाव सुर्डी आणि मुगावचा संपर्क तुटला आहे, त्यामुळे गुडघाभर पाण्यातून ग्रामस्थांना वाट शोधावी लागते। नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करून मेटे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला। पाहूयात मेटे काय म्हणाले ते। अनेक गावांमध्ये रस्ते वाहून गेलेले, पूल वाहून गेलेले आणि शेतामध्ये पाणी शिरलेलं आजसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाणी असलेलं आपण आज पाहतोय। सरकारनं पंचनामा करण्याचे आदेश दिलेले, काही ठिकाणी पंचनामे सुरू आहेत पण अनेक ठिकाणी पंचनामेचंच तर सोडूनच द्या, पण साधं अधिकारीसुद्धा कुणीही पोचलेला नाही। आज या राज्यातल्या विशेषतः मराठवाड्यातल्या आमच्या शेतकऱ्यांना सरसगट पंचनामे न करण्याच्याऐवजी जी अतिवृष्टी झालेली आहे, ज्याचं पिकाचा त्यांच्याकडं पूर्णपणे आकडेवारी आहे, ते गृहीत धरून 50,000 पर हेक्टरी मदत करणं अत्यंत गरजेचं आहे। झुंजार नेता लाईव्ह चॅनलसाठी दीपक जाधव, बीड। आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण हद्दीमध्ये आश्रमशाळेजवळ पुरामध्ये 4-5 दिवसापूर्वी मुसळधार पाऊस झाला होता, त्यामुळे नदीला पूर आला होता। त्या पुरात कुजलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळून आला आहे। हा मृतदेह 4-5 दिवसांचा असल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे। हा मृतदेह प्रथम गुरे चारत असणाऱ्या गुराख्यांनी पाहिला व एकच खळबळ उडाली। ही माहिती कळताच आमदार सुरेश धस यांनी पोलीस प्रशासन, तहसीलदार यांना सूचना दिली व पोलीस प्रशासन यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली। मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत। कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे गेल्या 2 वर्षापासून बंद असलेल्या शाळा पुन्हा सुरू होत असून खंडित झालेली अभ्यासाची सवय मोडून आता नव्या जल्लोषात अभ्यासाला प्रारंभ करून आपले भविष्य घडवावे
असे आवाहन राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा वंचळाबाई घुमरे शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक घुमरे यांनी केले. पाटोदा तालुक्यातील पिंपळगाव येथे जामखेड कर्जत मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार रोहित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शैक्षणिक साहित्य वाटप प्रसंगी दीपक घुमरे बोलत होते. कार्यक्रमास शिवभूषण जाधव, अण्णासाहेब लवांडे आदी उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी चंद्रकांत पवार, अमळनेर. गेवराई तालुक्यातील खळेगाव येथे पहाटे ढगफुटी झाल्याने बांध बद्दीस्त केलेली शेतजमीन पाण्याने जागोजागी फुटून सपाट झाली आहे. शेतजमीन खरडून गेल्याने पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतात सर्वत्र पाणीच पाणी असून पिकाची मुळे सडल्याने हातातोंडाशी आलेला खरीप पीक हंगाम हातून गेला आहे. पांदन रस्ते वाहून गेल्याने शेताचा संपर्क तुटला आहे. अमृता नदीने पाण्याची पातळी ओलांडून शेतात पाणी शिरले आहे. परिसरातील शेताची हीच स्थिती असून कापूस, सोयाबीन, कांदा, तूर, भुईमूग आणि बाजरी पिके पूर्णपणे वाया गेले आहेत. मायबाप सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मनोज शेंबडे यांनी सरकारकडे केली आहे. झुंजार नेता लाईव्ह चॅनलसाठी संतोष भारती, मादळ मोही. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांची तब्येत बिघडली आहे. त्यांना अचानक त्रास होऊ लागल्याने त्यांनी स्वतः ट्विट करून या संदर्भात माहिती दिली आहे. पंकजा मुंडे यांची तब्येत बिघडल्याने कार्यकर्ते आणि समर्थकांकडून त्या लवकरात लवकर बऱ्या व्हाव्यात यासाठी प्रार्थना केली जात आहे. अनेकांनी सोशल मीडियावर त्यांची प्रकृती लवकर ठीक व्हावी यासाठी प्रार्थना केली आहे. ट्विट करत पंकजा मुंडे म्हणाल्या की 2-4 दिवस आराम करणार आहे. फोन कॉल घेणंही शक्य नाही. बरं वाटत नसल्याने डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्या कोणालाही भेटू शकणार नाहीत आणि आराम करणार असल्याचं ट्विट त्यांनी केलं आहे. मागच्या 8 दिवसांपूर्वी केज तालुक्यातील पिसेगाव येथील शेतकऱ्यांची काढून ठेवलेल्या सोयाबीनची गंज पेटून 2-2.5 लाखांचे नुकसान झाले होते. त्यात पुन्हा एक अशीच घटना घडली असून तालुक्यातील कानडी माळी येथील शंकरलाल संभाजी बनसोडे व शंकर हसा राऊत या 2 शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या गंजीला आग लागून 2.5-3 लाखांचे नुकसान झाले आहे. सदरील आग नेमकी कशी लागली हे अद्याप स्पष्ट झाले नसून त्यामध्ये सर्वच्या सर्व सोयाबीन जळून खाक झाले आहे. दरम्यान अगोदरच अतिवृष्टीने मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांवर हे नवीनच संकट कोसळल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले असून तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी होत आहे. मागील 15 दिवसात ढगफुटींसह झालेल्या अतिवृष्टीने केज, अंबाजोगाई, बीड तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील शेतीचे आतोनात नुकसान झाले. हजारो पशुधन मृत झाले. तसेच जिल्ह्यातील जनजीवनही विस्कळीत झाले आहे. त्यामुळे सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, पीक विमा तातडीने द्यावा आणि शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची नुकसान भरपाई द्यावी या मागण्यांसाठी केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिता अक्षय मुंदडा यांनी सोमवारी 4 ऑक्टोबर रोजी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय अन्न त्याग आंदोलन करणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. विविध संतजनांनी येथील जाती, धर्म, पंथ यांना एकत्र गुण्यागोविंदाने नांदण्याची शिकवण दिली. अशा या मराठवाड्यातील बीड जिल्ह्याच्या श्री क्षेत्र गहिनीनाथ गडावर एकादशीनिमित्त भाविक भक्तांनी संत वामनभाऊंच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. गडाचे महंत विठ्ठल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कोरोनाचे सर्व नियम पाळत भाविक भक्तांनी मंदिराच्या बाहेरूनच नतमस्तक होत आशीर्वाद घेतले. झुंजार नेता लाईव्ह चॅनलसाठी बिभीषण चाटे, श्री क्षेत्र गहिनीनाथ गड. आणि आता पाहूयात बीड जिल्ह्याची झटपट कोरोना आकडेवारी. आरोग्य विभागाकडून आज प्राप्त झालेल्या माहितीनुसार 2062 जणांच्या अहवालात 27 जण कोरोना पॉझिटिव्ह असल्याचे निष्पन्न झाले तर 2035 जणांचा अहवाल निगेटिव्ह आला आहे. बाधितांमध्ये अंबाजोगाई 5, आष्टी 9, बीड 7, केज 3, परळी 1, पाटोदा 1, शिरूर 1 असे रुग्ण आढळून आले आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं.
उद्या पुन्हा भेटूया काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.